नमस्कार, मी सुरेश चिरडे, महाराष्ट्र 24 न्यूजच्या 10 विशेष घडामोडीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत। वन मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार संजय राठोड उद्या दिनांक 18 फेब्रुवारी रोजी पोहरा देवी येऊन माध्यमांशी बोलणार असे जाहीर झाले असताना मात्र उद्याला आमदार संजय राठोड पोहरा देवी येणार नसल्याचे कळवण्यात आले आहे। महंत सुनील महाराज यांनी काल संजय राठोड येणार असे जाहीर करताच महंत जितेंद्र महाराज यांनी मात्र कालच आमदार संजय राठोड पोहरा देवी येणार नसल्याचे जाहीर केले होते, तर महंत सुनील महाराज यांनी सुद्धा आज प्रसिद्धी माध्यमांना आमदार संजय राठोड उद्याला येणार नसल्याचे कळविले। काल दिनांक 16 फेब्रुवारी रोजी वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेची बैठक बोलावली होती। या बैठकीमध्ये संजय राठोड यांनी राजीनामा दिला किंवा राजीनामा देणार यापैकी कोणतीच चर्चा झाली नसल्याचे दिग्रस मतदारसंघातील संजय राठोड समर्थकांना कळाले असल्याची चर्चा दिग्रस मध्ये ऐकायला मिळाली। विदर्भातील शिवसेनेचा एक गट आमदार संजय राठोड यांच्या राजीनाम्यावर आग्रही असल्याची चर्चा सुद्धा दिग्रसच्या शिवसैनिकात सुरू आहे। आमदार संजय राठोड यांची भाजपा नाहक बदनामी करून बहुजनाचे नेतृत्व संपवण्याचा कट करीत आहे म्हणून अनेक भाजपाचे सदस्य राजीनामा देऊन संजय राठोड यांच्या पाठीशी उभे राहत असल्याच्या अनेक पोस्ट सोशल मीडियावर झळकत आहे। सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती दिग्रस यावेळी 19 फेब्रुवारी रोजी शिवाजी चौक दिग्रस येथे केवळ महाराजांना अभिवादन करणार असून दरवर्षी सकाळी निघणारी बाईक रॅली व दुपारी निघणारी मिरवणूक रद्द केल्याचे अशोक तायडे यांनी कळविले आहे। उद्या दिनांक 18 फेब्रुवारी रोजी दिग्रस तालुक्यातील 24 गावच्या सरपंच व उपसरपंच पदाची होणार निवड। दिग्रस येथे आज सुद्धा कोरोनाने धुमाकूळ घातला। आज आलेल्या कोविड चाचणी अहवालानुसार पृथ्वीराज नगर 2, सूरज नगर 2, पाटील नगर 1, बाजीराव नगर 2, आकांक्षा नगर 1, नाग मंदिर जवळ 2, गुरुदेव नगर 1, बालाजी पार्क 1, वैभव नगर 1, राष्ट्रीय शाळेजवळ 1, इसापूर 1 व गोंडे गाव 1 असे 16 पॉझिटिव्ह आले। लग्न समारंभ, वास्तुपूजन व इतर कार्यक्रमातून हे पॉझिटिव्ह आल्याचे समजते। कोविड लसीकरणाच्या दुसऱ्या टप्प्यात पोलीस, महसूल आणि नगर परिषद कर्मचारी यांना लस देण्यात येणार आहे। दिग्रस येथील बर्डमॅन म्हणून प्रसिद्ध असलेले पक्षमित्र पर्यावरण प्रेमी जय राठोड यांची इंटरनॅशनल अँबॅसिडर ऑफ पीस म्हणून झाली निवड। महाराष्ट्र विधिमंडळ पंचायत राज समिती यांनी दिग्रस येथील पंचायत समितीमध्ये घेतली आढावा बैठक। दारव्हा ते दिग्रस येताना हर्सूलला सुद्धा दिली भेट। ह्या होत्या आमच्या विशेष 10 घडामोडी। अफजल खान ऋषिकेश शिरासह मी सुरेश चिरडे, महाराष्ट्र 24 न्यूज, दिग्रस, यवतमाळ। आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा। धन्यवाद।